नमस्कार. माझं नाव अरुण परांजपे. या व्हिडिओमध्ये मी आपणाला काही कविता सादर करणार आहे. या कवितेचा लेखक किंवा कवी कोण आहे याची मला कल्पना नाही, कारण ह्या सर्व कविता ह्या व्हॉट्सअपवर आलेल्या आहेत. त्या घेऊन आज मी तुमच्यासमोर त्या सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. या कविता जर आपल्याला आवडल्या तर आपण आपल्या मित्रपरिवाराला फॉरवर्ड करा. धन्यवाद. या भागातली ही पहिली कविता आहे. या कवितेचं शीर्षक आहे मंत्रमुळी हा सोडू नका. या कवितेचं शीर्षक आहे मंत्रमुळी हा सोडू नका. आता या कवितेला मी सुरुवात करीत आहे. कितीक सरले कितीक उरले आयुष्याला मोजू नका. कितीक सरले कितीक उरले आयुष्याला मोजू नका. मस्त जगावे आनंदाने मंत्रमुळी हा सोडू नका. मस्त जगावे आनंदाने मंत्रमुळी हा सोडू नका. नाही पटले काही तरीही उगीच क्रोधित होऊ नका. नाही पटले काही तरीही उगीच क्रोधित होऊ नका. व्यक्ती तितक्या विचारधारा मंत्रमुळी हा सोडू नका. व्यक्ती तितक्या विचारधारा मंत्रमुळी हा सोडू नका. योग्य अयोग्य चूक बरोबर मोजमाप हे लावू नका. योग्य अयोग्य चूक बरोबर मोजमाप हे लावू नका. विवेकबुद्धी प्रत्येकाला मंत्रमुळी हा सोडू नका. सुख दुःख पुण्य पाप कर्मभोग हे तोलू नका. सुख दुःख पुण्य पाप कर्मभोग हे तोलू नका. कर्मफळाच्या सिद्धांतांचा मंत्रमुळी हा सोडू नका. खाण्याबाबत हट्टी आग्रही कधी कुठेही राहू नका. खाण्याबाबत हट्टी आग्रही कधी कुठेही राहू नका. खाऊ मोजके राहू निरोगी मंत्रमुळी हा सोडू नका. संस्काराचे मोती उधळा पैसा शिल्लक ठेवू नका. संस्काराचे मोती उधळा पैसा शिल्लक ठेवू नका. पैसा करीतो अपुले परके. पैसा करीतो अपुले परके मंत्रमुळी हा सोडू नका. मत आपुले विचार सल्ला विचारल्याविण देऊ नका. मत आपुले विचार सल्ला विचारल्याविण देऊ नका. मान आपुला आपण राखणे मंत्रमुळी हा सोडू नका. नित्यच पाळा वेळा सगळ्या वेळी अवेळी जागू नका. नित्यच पाळा वेळा सगळ्या वेळी अवेळी जागू नका. पैशाहूनही अमूल्य वेळ मंत्रमुळी हा सोडू नका. नाही बोलले कुणी तरीही उगीच वाईट घेऊ नका. नाही बोलले कुणी तरीही वाईट वाटून घेऊ नका. मौन सर्वार्थ साधनम मंत्रमुळी हा सोडू नका. मौन सर्वार्थ साधनम मंत्रमुळी हा सोडू नका. जाणा कारण या जन्माचे वेळ व्यर्थ हा घालवू नका. जाणा कारण या जन्माचे वेळ व्यर्थ हा घालवू नका. श्वासानंतर नाम सुटावे मंत्रमुळी हा सोडू नका. श्वासानंतर नाम सुटावे मंत्रमुळी हा सोडू नका. ही पहिली कविता इथेच संपते. धन्यवाद. या भागातली दुसरी कविता मी आपल्यासमोर आता सादर करीत आहे. या कवितेला मी आता सुरुवात करीत आहे. या कवितेचं शीर्षक आहे सारा खेळ भगवंताचा. या कवितेचं शीर्षक आहे सारा खेळ भगवंताचा. आता मी या कवितेला सुरुवात करीत आहे. कुठून येतो आपण सारे अन कुठे विलीन होतो. कुठून येतो आपण सारे अन कुठे विलीन होतो.
पायाखाली अनामिकाच्या नकळत सारे अधीन होतो. पायाखाली अनामिकाच्या नकळत सारे अधीन होतो. दिवसा मागून दिवस जातो, ऋतूही मग कूस बदलतो. अनुभवांची गाठोडी बांधत पावसाळे मोजत राहतो. अनुभवांची गाठोडी बांधत पावसाळे मोजत राहतो. षड्रिपुंशी लढता लढता संचित सारे शोधित जातो. षड्रिपुंशी लढता लढता संचित सारे शोधित जातो. नात्यांच्या मृदुकोशामधले रेशीम धागे गुंफत जातो. नात्यांच्या मृदुकोशामधले रेशीम धागे गुंफत जातो. संध्या छाया दाटून येता, संध्या छाया दाटून येता पाप पुण्याचे हिशोब करतो. सत्कर्माची वल्कल लेवून देवाजीचे पायी पडतो. सत्कर्माची वल्कल लेवून देवाजीचे पायी पडतो. आता शेवटचं कडवं. सारा खेळ भगवंताचा, सारा खेळ भगवंताचा यमा हाती दान टाकितो. सटवाई ते लिहिण्यापुरती ललाट रेषा तोच रेखितो. ललाट रेषा तोच रेखितो. ही दुसरी कविता ही इथेच संपते. धन्यवाद. आता या भागातली तिसरी आणि शेवटची कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. या कवितेचं शीर्षक आहे कालचक्र. या कवितेचं शीर्षक आहे कालचक्र. आता या कवितेला मी सुरुवात करीत आहे. कोण फिरवितो कालचक्र हे दिवसा मागून रात्र निरंतर. कोण फिरवितो कालचक्र हे दिवसा मागून रात्र निरंतर. कोण मोजतो खेळ संपता आयुष्याचे अचूक अंतर. कोण निर्मितो श्वासांसाठी करुणेचा हा अमृतवारा. कोण निर्मितो श्वासांसाठी करुणेचा हा अमृतवारा. कोण फुलवितो आठवणींनी रंध्रा रंध्रातून पिसारा. कोण राखतो काळजावरती शरीराचा हा खडा पहारा. कोण राखतो काळजावरती शरीराचा हा खडा पहारा. कोण शिकवितो कसा धरावा स्वप्नांमधला मुठीत पारा. कोण बोलतो निमूट रात्री शरीराची ही शरीर भाषा. कोण बोलतो निमूट रात्री शरीराची ही शरीर भाषा. कोण रुजवितो गर्भामध्ये जगण्याची ही नाजूक आशा. कोण सोडतो श्वासांमधुनी रक्तामधल्या प्रेमळ लहरी. कोण सोडतो श्वासांमधुनी रक्तामधल्या प्रेमळ लहरी. कोण साठवी गंध गळ्यातून दोभरल्या या गुलाब प्रहरी. रात्रीच्या या रोज ललाटी चंद्रटिळा हा कोण रेखितो. रात्रीच्या या रोज ललाटी चंद्रकिळा हा कोण रेखितो. वसुंधरेला नाता नाता सूर्याआधी कोण देखितो. आई नसता जगात जरीही घास भरवितो कोण तरीही. आई नसता जगात जरीही घास भरवितो कोण तरीही. पहाट स्वप्तील कोण दावितो कटुस्मृतींची रात्र जरीही. रचितो कैसा कोण नभातून थेंबामधली भिजली गाणी. रचितो कैसा कोण नभातून थेंबामधली भिजली गाणी. मातीच्या या ओठांमधुनी कोण बोलतो हिरवी गाणी. आता शेवटचं कडवं. कोहम कोहम कोण वदवितो प्रश्न चिरंतर बाकी नश्वर. कोहम कोहम कोण वदवितो प्रश्न चिरंतर बाकी नश्वर.
उत्तर असते एकच एकच, ईश्वर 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 ईश्वर. ही तिसरी कविता इथेच संपते. ह्या सर्व कविता आणि हा एपिसोड जर आपल्याला आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवारांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.